तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे, जरा आपण नेहमीच चिकन रस्सा वगैरे बनवतो। आज जरा आपण वेगळं चिकन बनवून बघूया, सुक्कं चिकन। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। अर्धा किलो चिकन आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। 2 चमचे दही, 2 चमचे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर पेस्ट, अर्धा चमचा हळद। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। दहा ते 15 मिनिटं साईडला ठेवायचं आहे। मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने घेतलेले आहेत, 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 4-5 लवंग आणि 4-5 मिरी। आता हे आपण सर्व भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे। इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे। आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे। भाजून झालेलं आहे, काढून घेऊया। असा मसाला तयार झालेला आहे। तसेच 6 ते 7 कांदे कापून घेतलेले आहेत, असे उभे कापून घ्यायचे आहेत। त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतला, असं तुकडे करून घेतलेले आहेत। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। हे पण आपल्याला 1 चमचा तेल घेऊन असं भाजून घ्यायचं आहे। आणि हे जे वाटण तयार होईल त्यातलं आपल्याला अर्ध वाटणच आपण ह्या चिकनसाठी वापरणार आहोत। वाटणासाठी 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे। 1 चमचा तेल। सर्वात प्रथम आपल्याला ही लसूण आणि आलं भाजून घ्यायचं आहे। काढून घेऊया, छान खरपूस भाजलेलं आहे। आपण कांदा भाजून घेऊया। आता सुकं खोबरं, सुकं खोबरं लगेच भाजतं, म्हणजे ते करपलं जातं। एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, गॅस बंद केला तरी चालेल। एवढं लालसर भाजून घ्यायचं आहे। त्यातच आपल्याला आता हा कांदा, खोबरं, लसूण वाटून घ्यायचं आहे। छान मस्त वास सुटलेला आहे सुक्या खोबऱ्याचा। अर्धा चमचा लाल मसाला, लाल भाजलेला मसाला आहे हा। थोडं पाणी घालून आपण वाटून घेऊया।
गॅस पेटवून पॅन ठेवलेला आहे आणि त्यात एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. लसूण घालायचे आहे सर्वात प्रथम, त्यानंतर कांदा, अर्धा तास झालेला आहे. चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण या 2 ते 3 चमचे चिकन मसाला टाकणार आहोत. तर आपण यात चिकन सोडायचं आहे. पाच ते 7 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. यात मी पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आता आपण यात वाटण घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे मी इथे. पहिलं पण आपण मीठ लावलेलं आहे चिकनला. तर यात मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. मिक्सरचं भांडं धुवून तेवढंच पाणी ओतलेलं आहे. आता इथे मी अगदी 2 चमचे पाणी ओतणार आहे, छोटे 2 चमचे. तीन 4 मिनिटात आपण हे शिजवून घेऊया. आता आपण यात थोडी कोथिंबीर घालूया. मस्तपैकी छान झणझणीत असं सुकं चिकन तयार. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया.
मस्त छान सुपर चिकन बनलेलं आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्स मध्ये कळवा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.